नमस्कार, मी श्वेता भालेकर. साम संजीवनी या कार्यक्रमामध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. सांध्यांचा विकार आणि त्यावर अत्याधुनिक उपचार या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत डॉक्टर निखिल शरद लिखाते. नमस्कार सर. नमस्कार. कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. डॉक्टर निखिल लिखाते हे गेली 17 वर्ष पुण्यामध्ये अस्थिशल्य विशारद आणि सांधेरोपण तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहेत. ते प्रायमरी सांधेरोपण तसंच अधिक गुंतागुंतीच्या रिव्हिजन सांधेरोपण शस्त्रक्रियेमध्ये विशेष पारंगत आहेत. गुडघा, खुबा, खांदा तसंच स्पोर्ट्स इंजुरीच्या शस्त्रक्रियेमध्ये सरांनी विशेष प्रावीण्य मिळवले. त्यांनी त्यांचं प्राथमिक शिक्षण हे पुण्यामध्ये पूर्ण केल्यानंतर पुढचं उच्च शिक्षण आणि फेलोशिप त्यांनी देश तसंच परदेशातून मिळवली आहे. डॉक्टर लिखाते यांनी देशामध्ये तसंच परदेशामध्ये विविध विज्ञान विषयक परिसंवादामध्ये शोधनिबंध आणि व्याख्यानं दिली आहेत. तसंच डॉक्टरांना प्रशिक्षण देणाऱ्या कॅडावेरिक ट्रेनिंग प्रोग्राम कोर्सेसवर सुद्धा अनेक वर्ष ते तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहेत. चला तर मग विषयाला सुरुवात करूया. आजचा विषय आहे सांध्यांचे विकार आणि त्यावर अत्याधुनिक उपचार आणि आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत डॉक्टर निखिल लिखाते. आपण पाहतोय संधिवाताचे अनेक रुग्ण आपल्याला पाहायला मिळत आहेत, तर नेमका संधिवात काय आहे त्याविषयी सांगाल. ओके, संधिवात म्हणजे ना सांध्याला आलेली सूज किंवा सांध्याचा वात असं आपण समजलं जातो आणि हा सांधेदुखीसाठी संधिवात हे एक प्रमुख कारण आहे. सो संधिवात समजण्यासाठी ना सर्वात पहिल्यांदा आपण काय समजून घेऊ की सांध्याची रचना कशी असते. सो कुठलाही सांधा जेव्हा तयार होतो तेव्हा दोन हाडं एकमेकांच्या जवळ आलेली असतात आणि या हाडांच्या मध्ये जी मुवमेंट होते इथं सांधा तयार होतो. सो निसर्गाने या मुवमेंट फ्रिक्शनलेस किंवा घर्षण विरहित करण्यासाठी त्याच्यावर एक गुळगुळीत लेप दिलेला आहे, त्याला आपण कार्टलेज किंवा खुर्च्या असं म्हणतो. आणि या दोन्ही खुर्च्या एकमेकांना अस्थिबंध म्हणजे लिगामेंट्स किंवा स्नायूबंध ज्याला टेंडन्स असे म्हणतात आणि त्याच्या आजूबाजूला कॅप्सूल म्हणजे सांध्याला असलेलं कव्हर या गोष्टींनी बनवलेलं असतं. सो जेव्हा कुठल्याही कारणामुळे या गोष्टींमध्ये गुंतागुंत निर्माण होते तेव्हा खुर्चेची झीज निर्माण व्हायला सुरुवात होते, खुर्चेला चिरे जायला सुरुवात होते, खुर्चा नष्ट होते आणि या गोष्टीला आपण संधिवात झाला असं म्हणतो. अच्छा सर, संधिवाताचे साधारण किती प्रकार आहेत? संधिवाताचे विचार केले तर प्रामुख्याने दोन प्रकार येतात. एक तो असतो तो रक्तातला संधिवात असतो, म्हणजे रक्तातल्या काही घटक आपल्या खुर्चेच्या अगेन्स्ट काम केल्यामुळे खुर्चेचं जे नुकसान होतं त्याला रक्तातला संधिवात म्हणतो. नॉर्मली किंवा सामान्यप्रमाणे लोक ज्याला रुमोटॉइड आर्थरायटिस म्हणतात किंवा सोरियाटिस आर्थरायटिस हे रक्तातले संधिवात समजले जातात. दुसरे सांधे आर्थरायटिस असतो तो याला म्हणतो आपण डीजनरेटिव्ह आर्थरायटिस, म्हणजे जो वेअर अँड टेअर किंवा जास्त वापर केल्यामुळे किंवा एखाद्या गोष्टीमध्ये ॲक्सिडेंट झाला किंवा इंजुरी झाल्यामुळे खुर्चेचं जे नुकसान होतं त्याच्यामध्ये जो संधिवात तयार होतो त्याला आपण डीजनरेटिव्ह किंवा सामान्य भाषेत ज्याला ऑस्टिओ आर्थरायटिस असं म्हणतो. याच्या व्यतिरिक्त काही इन्फेक्टेड म्हणजे सांध्याला झालेल्या इन्फेक्शनमुळे किंवा सांध्याला झालेल्या इजेमुळे आर्थरायटिसची निर्माण होऊ शकतो, पण या गोष्टीचं इन्सिडन्स खूप नगण्य असं आहे. अगदी. डॉक्टर, मला संधिवात आहे असं जेव्हा रुग्णाला समजायला पाहिजे तर त्यावेळेला काही लक्षणं दिसतात, तर ती लक्षणं साधारण काय आहे संधिवाताची? संधिवाताची महत्त्वाची लक्षणं म्हणजे वेदना, सांध्यांमध्ये जाणवणारी वेदना. सो पेशंटला नेहमी सकाळी उठल्यानंतर सांध्यामध्ये आखड किंवा स्टिफनेस येणे ज्याला असं म्हणतो किंवा सांध्यामध्ये उठल्यानंतर वेदना व्हायला सुरुवात होते, सांध्याला सूज यायला सुरुवात होते आणि जसा आर्थरायटिस हा थोडासा ॲडव्हान्स होत जातो तसं त्याचा सांध्यामध्ये वाकडेपणा यायला सुरुवात होते किंवा सांध्याची हालचाल ही पूर्ण क्षमतेने न होता रेस्ट्रिक्ट व्हायला सुरुवात होते आणि जसा संधिवात अजून पुढे पुढे जायला सुरुवात होतं तसं हाडातला वाकडेपणा आणि अस्थिरपणा जाणून पेशंटचा कॉन्फिडन्स जायला सुरुवात होते. सो हे महत्त्वाचे प्रामुख्याने थोडीशी लक्षणं संधिवातात दिसून येतात. सर, गुडघ्यांच्या संधिवाताचं नेमकं निदान कसं केलं जातं? सो जेव्हा संधिवाताचा रुग्णाला त्रास सुरू होतो तर सगळ्यात पहिले रुग्णांनी काय करायला पाहिजे, आपल्या डॉक्टरला जाऊन भेटलं पाहिजे. डॉक्टर पहिल्यांदा फिजिकल एक्झामिनेशन करून बघतात की गुडघा हलवून बघणे किंवा गुडघ्याची मुवमेंट करून बघणे, ह्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी डॉक्टरांना समजून येऊ शकतात की सांध्याला दुखणं आहे का, खुर्चीवर दुखणं येत आहे का, किंवा सांध्याची मुवमेंट किती आहे आणि रुग्णाला कुठल्या गोष्टी करता येत आहेत आणि कुठल्या नाही. सामान्यपणे आपण जेव्हा डॉक्टरांकडे जातो डॉक्टर पहिले काय सांगतात तर एक्सरे. सो सगळ्यात महत्त्वाचा गुडघ्याचा एक्सरे हा नेहमी स्टँडिंग एक्सरे असला पाहिजे, उभं राहून एक्सरे असला पाहिजे, ज्यामुळे गुडघ्याच्या रचनेमध्ये काय फरक पडला आहे हे डॉक्टरला लवकर समजू शकतं. एक्सरे नेहमी हाडं दाखवतो, हाडामधली खुर्च्या एक्सरे दाखवू शकत नाही, पण उभं राहून एक्सरे घेतल्यानंतर हाडामधली गॅप ही जर कमी होत असेल तर एखाद्याला लगेच लक्षात येऊ शकतं की आपल्याला संधिवाताचं सुरुवात झाली आहे किंवा संधिवात कुठल्या स्टेजला पोचला आहे. ह्याच्या व्यतिरिक्त जर आर्थरायटिस खूप अर्ली फेजमध्ये असेल तर एक्सरेसुद्धा बरेच वेळा नॉर्मल असतात आणि अशावेळी डॉक्टर तुम्हाला
दुसऱ्या इन्व्हेस्टिगेशन म्हणजे त्याच्यामध्ये आपण MRI ज्याला म्हणतो की मॅग्नेटिक रेझोनन्स इमेजिंग याच्यामध्ये आपण अनेक गोष्टी शोधू शकतो. त्याच्याही बियॉन्ड जर काही गोष्टी लागल्या तर रक्तातल्या तपासण्या किंवा सांध्यामधलं रक्तातलं सांध्यातमधलं फ्लुईड ज्याला आपण सायनोवियल फ्लुईड असं म्हणतो ते आपण तपासायला पाठवून त्याच्यामधनं आपण या संधिवाताचा डायग्नोसिस करू शकतो. अगदी डॉक्टर, या संदर्भात काही उपचार पद्धती आहेत त्याविषयी सांगाल की गुडघ्याच्या संधिवातावर कुठले कुठले उपाय केले जातात? गुडघ्याचं उपचार आपण शोधतापेक्षा पहिल्यांदा काय विचार करायला पाहिजे की आपण असं म्हणतो की प्रिव्हेंशन इज बेटर दॅन क्युअर. सो सगळ्यात पहिल्यांदा संधिवात आपण प्रिव्हेंट कसा करू तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रुग्णांनी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे की रोज संतुलित आहार घेतला पाहिजे. आहार जर चांगला असेल तर हाडाला मजबूती किंवा स्नायूंना मजबूती मिळते आणि त्याच्यामुळे आर्थरायटिस प्रिव्हेंट किंवा न येण्यामध्ये मदत मिळू शकते. दुसरी गोष्ट म्हणजे व्यायामानंतर व्यायाम झाला पाहिजे संतुलित. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जीवनशैलीत बदल केला पाहिजे. म्हणजे आपल्या इंडियन किंवा आपण भारतीय पद्धतीवर आपण मांडी घालून खाली बसतो किंवा जिन्याचे चोर उतार करतो, इंडियन टॉयलेट्स वापरतो, या गोष्टीमुळे गुडघ्याचा संधिवातास वाढ होण्यास मदत मिळते. या ज्या गोष्टी आपण अवॉइड करू शकलो तर आपण संधिवातापासून दूर राहू शकतो. याच्या अनफॉर्च्युनेटली समजा आपण संधिवात आपल्या लाईफमध्ये इंट्रूड झालाच तर मात्र आपल्याला अनेक गोष्टींची ट्रीटमेंट घ्यावी लागते. यामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे की डॉक्टरांकडे जाऊन डॉक्टर तुम्हाला काय सांगतात तर काही फिजिओथेरपीचे उपाय सांगतील, त्याच्यामध्ये तुम्ही रिहॅबिलिटेशन करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे काही औषधोपचार डॉक्टर तुम्हाला सजेस्ट करतील, ज्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे पेन किलर्स किंवा दुखणं थांबवणारे वेदनाशाही अशी औषधं डॉक्टर तुम्हाला सुरू करून देऊ शकतात. त्याच्या पुढे जाऊन काही खुर्चा प्रोटेक्टिव्ह ज्याला कॉन्ड्रो प्रोटेक्टिव्ह असं औषधं म्हणतात, या गोळ्यांनी सांध्यामध्ये लुब्रिकेशन डेव्हलप होतं, त्यामुळे सांध्याला स्मूथनेस मिळणं किंवा सांध्याची ॲक्टिव्हिटी वाढण्यास मदत मिळू शकते. याच्या बियॉन्ड जर गोष्टी पुढे जात असतील तर डॉक्टर काही वेळा इंजेक्शन सजेस्ट करतात, जे नॉर्मली स्टिरॉइड्स लोकल स्टिरॉइड्स ज्याला असं म्हणतो किंवा मग प्लेटलेट्स म्हणजे रक्तातले प्लेटलेट्स ज्या उती असतात ज्या आपल्या रिजनरेशन पॉवर ठेवतात त्या आपल्या सांध्यामध्ये दिल्यानंतर सांध्याचं कार्टिलेज रिजनरेट होण्यास मदत मिळते. त्याच्या बियॉन आपल्याला सायटोकाईन्स हे प्लेटलेट्सचं रिफाईंड प्रॉडक्ट्स जे आपण गुडघ्यामध्ये देऊ शकतो ज्याच्यामुळे खुर्चेचं संवर्धन होऊन खुर्च्या व्यवस्थित राहण्यास मदत मिळते. पण या सगळ्या गोष्टींनंतर जरी आर्थरायटिस खूप पुढे गेला असेल तर शेवटी सर्जरीशिवाय या गोष्टीला पर्याय नसतो. मग अशामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सर्जरी डॉक्टर सजेस्ट करू शकतात, ज्याच्यामध्ये ऑर्थ्रोस्कोपी आल्या किंवा हाडाला छेद देऊन हाडाची अलाइनमेंट बदलणं ज्याला हाडात वाकडेपणा आला असतो तो सरळ करायचे, त्याला हायटिबल ऑस्टोटोमी किंवा आपण डिस्लोफिमल ऑस्टोटोमी असं म्हणतो. आणि त्याच्यापेक्षा पुढे जाऊन सांधेबदल सर्जरी म्हणजे जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी हे डॉक्टर याच्यासाठी तुम्हाला सजेस्ट करू शकतात. अगदी डॉक्टर, सांधे रोपणाची जी शस्त्रक्रिया आहे ती काहींना सांगितली जाते तर नेमकी ही शस्त्रक्रिया काय आहे आणि त्यामध्ये काही वेगवेगळे प्रकार आहेत का? सी सांधे रोपण सर्जरी म्हणजे असं असतं की आपण जर गुडघ्याचा विचार केला आता तर जी खुर्चा खराब झाली आहे ही खुर्चा आपण कृत्रिम मेटलच्या खुर्चेने रिप्लेस करतो. सो थोडक्यात जर म्हणायचं झालं तर एखाद्या टेबलाचा सनमायका जर खराब झाला असेल तर आपण सनमायका बदलतो, त्याचप्रमाणे गुडघ्याची जर खुर्चा खराब झाली असेल तर ती कृत्रिम धातूच्या सांध्याने आपण बदलतो, याला रिसर्फेसमेंट म्हणतात. हे रिप्लेसमेंट म्हणण्यापेक्षा त्याला रिसर्फेसमेंट म्हणणं जास्त योग्य आहे. म्हणजे आपण जर आपण दाताच्या डॉक्टरकडे गेलो तर कधी कधी आपल्या डेंटल कॅप्स ते टाकतात, म्हणजे दाताला एक वेगळा आकार देऊन त्याच्यावर कॅप्स बसवल्या जातात. थोडक्यात त्याच पद्धतीने सांध्याचा आकार बदलून सांध्यावर आपण मेटलच्या कॅप्स टाकतो आणि त्या कॅप्स एकमेकांना घासू नये म्हणून मध्ये प्लास्टिकसारखं एक मटेरियल असतं ज्याला पॉलिएथिलीन म्हणतात, जेणेकरून सांधा लुब्रिकेटेड राहू शकतो आणि स्मूथ होतो आणि यालाच आपण सांधाबदल सर्जरी असं म्हणतो. अगदी. आणि त्याचे वेगवेगळे प्रकार पण आहेत का? प्रामुख्याने गुडघ्याचा विचार केला तर त्याच्यामध्ये दोन प्रकार येतात. एक तर पहिला म्हणजे ज्याला म्हणतात टोटल नी रिप्लेसमेंट, याचा अर्थ जर गुडघा संपूर्णपणे खराब झाला असेल तर संपूर्ण गुडघा आपण बदल करतो आणि ज्याला म्हणतात आपण टोटल नी रिप्लेसमेंट. पण जर आर्थरायटिस खूप अर्ली फेजमध्ये असेल किंवा इनिशियल फेजमध्ये असेल तर प्रत्येक गुडघ्याचे कसे कंपार्टमेंट असतात त्यातला एखादा किंवा दुसराच कंपार्टमेंट हा खराब होतो, मग अशा वेळी आपण फक्त तोच कंपार्टमेंट चेंज करू शकतो, त्याला आपण असं म्हणतो पार्शल नी रिप्लेसमेंट. पर पार्शल नी रिप्लेसमेंट का करायचे, याचे काही ॲडव्हान्टेजेस म्हणजे टोटल नी रिप्लेसमेंट आणि पार्शल बघितलं तर पार्शलचे काही ॲडव्हान्टेजेस मिळतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेशंटला याच्यासाठी व्यायाम करायची गरज लागत नाही, कारण आपण फक्त एक कंपार्टमेंट बदलला असतो, सांध्याच्या लिगामेंट्समध्ये किंवा स्नायूंमध्ये आपण कुठलाही बदल घडवलेला नसतो, त्यामुळे रुग्णाचं रिहॅबिलिटेशन हे खूप फास्ट होतं. आणि पेशंटला ज्या गोष्टी करायच्या ज्या नॉर्मल टोटल नी रिप्लेसमेंट करता येते म्हणजे मांडी घालून बसणं किंवा जिन्याची फार चढउतार करणं, या गोष्टींचं बंधन पार्शल नी रिप्लेसमेंटमध्ये राहत नाही. आणि
गरज लागू नये पण कधी भविष्यात परत सर्जरीची गरज लागली तर पार्शल नीचं टोटल नीमध्ये कन्व्हर्ट करणं फार सोपं असतं. टोटली रिप्लेसमेंटला काही गरज लागली तर आपल्याला त्याला रिव्हिजन टोटली जी थोडीशी अजून कॉम्प्लिकेटेड किंवा गुंतागुंतीची सर्जरी असते. याच्या व्यतिरिक्त जर प्रकार विचार केले तर हे फक्त काही मेटल्समुळे किंवा सांध्यासाठी वापरणाऱ्या मटेरियलमुळे फरक पडतो. याच्यामध्ये सिरॅमिक जॉईंट्स असू शकतात किंवा नॉर्मल टायटॅनिक किंवा कोबाल्ट. पण याविषयीचा सल्ला तुमचे डॉक्टर तुम्हाला जास्त चांगल्या पद्धतीत देतील कारण कोणासाठी काय योग्य आहे याचा डिसिजन आता डॉक्टर चांगल्या पद्धतीने घेऊ शकतात. अगदी. तर सांध्यांचे विकार आणि त्यावर अत्याधुनिक उपचार याविषयी डॉक्टर निखिल लिखादे आपल्याला मार्गदर्शन करत आहेत. आपल्याला सुद्धा डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा असेल तर सध्याच्या स्क्रीनवर जे क्रमांक दिसत आहेत ते लिहून घ्या आणि अवश्य त्यावर संपर्क साधून डॉक्टरांचं मार्गदर्शन घ्या. कार्यक्रमात वेळ झाले छोट्याशा विश्रांतीचे, पाहत रहा साम संजीवनी. सामसंजीवनी या कार्यक्रमामध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. सांध्यांचे विकार आणि त्यावर अत्याधुनिक उपचार याविषयी आज आपण चर्चा करत आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करत आहेत डॉक्टर निखिल लिखाते. सर, मगाशी तुम्ही गुडघा सांधेरोपणाबद्दल सांगितलं पण त्याचबरोबर खुब्याचे जे सांधे आहेत त्या संदर्भात सुद्धा कुठल्या शस्त्रक्रिया होतात का? खुब्याचा जर विचार करायचा केला तर इंडियामध्ये किंवा भारतामध्ये ना खुबा रिप्लेसमेंट म्हणजे खुब्या बदलायचे इन्सिडन्स हा गुडघ्यापेक्षा खूपच कमी आहे, म्हणजे हार्डली 10%. पण सध्याचा जर आत्ताचा काळ बघितला तर कोविड किंवा कोरोना व्हायरस याच्यामुळे यामध्ये खूप फरक पडलेला आहे. कोविडच्या ट्रीटमेंटमुळे किंवा कोविड या आजारामुळे सुद्धा खुब्याचे विकार, याला आपण अव्हॅस्क्युलर नेक्रॉसिस असं म्हणतो, याचा इन्सिडन्स सध्या खूप वाढला आहे. त्याच्यामुळे खुबा खराब होण्याची प्रमाण हे खूप जास्त प्रमाणात वाढल्यामुळे आजच्या काळात खुबा रिप्लेसमेंटसाठी सुद्धा आपल्याकडे खूप जास्त पेशंट येतात. जसं गुडघ्यामध्ये आपण रिसर्फेसमेंट म्हणतो तर खुब्यामध्ये हे ॲक्च्युली खुबा हा बदलला जातो. खुबा हा एक बॉल अँड सॉकेट जॉईंट आहे. तर खुबा बदलताना हा कम्प्लिटली बॉल बदलला जातो. सो ज्याला आपण खरं जॉईंट रिप्लेसमेंट म्हणतो तर हे खुब्यामध्ये होतो, ज्याच्यामध्ये दोन्ही सर्फेस हे कम्प्लिटली बदलले जातात. सो खुब्या रिप्लेसमेंटमध्ये पण खूप प्रकार आहेत. बेसिकली जसं गुडघ्याचे म्हणले तसे खुब्यामध्ये सुद्धा पार्शल, ज्याला आपण हेमी ऑर्थोप्लास्टी म्हणतो, जिथं फक्त बॉल बदलला जातो आणि टोटल हिप रिप्लेसमेंट ज्याच्यामध्ये असं म्हणतो की आपण जेव्हा खुब्याचा बॉल आणि त्याचं सॉकेटसुद्धा बदललं जातं. आणि खुब्यामध्ये ना अनेक प्रकारचं मटेरियल अव्हेलेबल आहे. सो जर खुबा रिप्लेसमेंट नॉर्मली यंग पेशंटमध्ये खूप कॉमनली होतं, गुडघा रिप्लेसमेंट हे थोडंसं ओल्ड एजमध्ये किंवा जेरियाट्रिक एजमध्ये होतं. सो जितक्या लवकर आपण रिप्लेसमेंट करू तितक्या लवकर आपल्याला अशी मटेरियल्स हवेत की जे जास्त वर्ष टिकतील. सो यंग पेशंटसाठी आपण सिरॅमिक मटेरियल किंवा ऑक्झिनियम असं मटेरियल असतं जे आपण वापरतो, आणि जेरियाट्रिक असतील तर त्याच्यासाठी आपण नॉर्मल मेटलचे किंवा टायटॅनियमचे सांधे वापरतो. डॉक्टर, खरं तर शस्त्रक्रिया कुणालाच नको असते पण काही रुग्णांना ती शस्त्रक्रिया सांगितली जाते आणि ती करणं त्यांच्यासाठी गरजेचं असतं. तर या सांधेरोपण शस्त्रक्रियेचे काही फायदे आहेत का आणि असतील तर कोणते? सांधेरोपण सर्जरी ही बरेच रुग्णांसाठी वरदान ठरलेली आहे. सांधेरोप म्हणजे संधिवातामुळे ना रुग्णाचं आयुष्य बरंच, म्हणजे नॉर्मली साधारणपणे संधिवाताच्या रुग्णाला दैनंदिन जीवनात किंवा आपण डे टू डे लाईफमध्ये सुद्धा बऱ्याचशा समस्यांना सामोरे जावे लागते. जसं खुर्चीतून उठून बसताना, जिने चढ उतार करताना किंवा बेडवरनं जाऊन टॉयलेटपर्यंत चालत जायला, अशा अनेक गोष्टींमध्ये त्यांना प्रॉब्लेम्स येत असतात. सो या प्रॉब्लेमपासून जर आपल्याला मुक्तता हवी असेल तर सांधेरोपण सर्जरीशिवाय पर्याय नाही आहे. वेदनारहित आणि हसत खेळत जर जगायचं असेल तर सांधेरोपण सर्जरीसारखं गोष्ट नाही आहे. बऱ्याचशा संधिवाताच्या त्रस्त रुग्णांना ना आयुष्यात बरंच काही क्रिएटिव्ह करायचं असतं आणि हे क्रिएटिव्ह करण्यासाठी किंवा त्याला आपण ज्याला म्हणतो क्वालिटी ऑफ लाईफ किंवा दैनंदिन जीवनमान उंचावण्यासाठी जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी हे वरदान आहे. म्हणूनच अगदी, म्हणजे कुठेही जायचं असेल किंवा आपल्याला अगदी प्रवास करायचा असेल किंवा घरातल्या घरात इतर कामं करायची असेल तर त्यासाठी आपले सांधे हे चांगलं असणं आवश्यक आहे आणि त्यासाठी जर गरज असेल तर शस्त्रक्रिया करून घेणंसुद्धा लाभदायक आहे असं आपल्याला डॉक्टर सांगतात. डॉक्टर, पारंपरिक पद्धतीनंसुद्धा ही शस्त्रक्रिया केली जाते आणि त्याचबरोबर रोबोटिक पद्धतीनेसुद्धा केली जाते, तर यामध्ये नेमका फरक काय? सर, विज्ञान कसं दिवसेंदिवस पुढे जात असतं, सो रोबोटिक सर्जरी हे सुद्धा एक कन्व्हेन्शनल टेक्निकचं एक अपग्रेडेड व्हर्जन आहे असं म्हणू शकतो. पारंपरिक पद्धतीमध्ये कसं होतं की डॉक्टर त्याचा एक्सपिरियन्स, त्याचं स्किल वापरून आणि जे हँड हेल्ड टूल्स ज्याला म्हणतो, त्याला जिग्स असं म्हणतात, ते वापरून सर्जरी गेली 80 वर्ष करत आलेत आणि विथ अ गुड रिझल्ट्स.
पण रोबॉटिक सर्जरीमध्ये अशी गोष्ट होते की एक रोबॉटिक आर्म नावाचा प्रकार असो, हे सायन्स म्हणजे एक कॉम्प्युटर सायन्स जे सर्जनला सर्जरी करताना मदत करतं. कुठली सर्जरी म्हणजे सांध्याची सर्जरी करताना त्याच्यासाठी दोन गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. एक तर अलाइनमेंट म्हणजे आपण जो सांधा टाकतो आहे त्याची प्लेसमेंट कशी आहे आणि या सांध्यामधला बॅलन्स, कारण फक्त सांधा काम करत नसतो तर त्याच्या आजूबाजूचे स्नायू आणि लिगामेंट्स हे काम करत असतात. सो सर्जरी करताना सांधा व्यवस्थित बसवणे आणि त्यांच्यामधला इंटिग्रिटी किंवा बॅलन्स सांधणे हे सर्जनचं स्किल असतं आणि हे स्किल इम्प्रूवाइज करण्यासाठी सायन्स आपल्याला मदत करतं. त्याला आपण रोबोटिक नॅव्हिगेशन किंवा रोबोटिक सर्जरी असं म्हणतो. ज्या योगे सांधा बसवणे किंवा सांध्यामधला बॅलन्स सांधणे हे खूप इझी जाऊ शकतं किंवा मोर ॲक्युरेट लेवलला होऊ शकतं. सो याला आपण मारुटली रोबोटिक सांधेरोपण असं म्हणतो. अच्छा, मग या रोबोटिक सर्जरीचे काही वेगळे फायदे आहेत का? रोबोटिक सर्जरीचे डेफिनेटली काही फायदे आहेत. कुठलंही टेक्नॉलॉजी जर आपण विचार केला तर त्याचे फायदे पण असतात आणि त्याचे तोटे पण असतात. आपण पहिले फायदे समजून घेऊ. रोबोटिक सर्जरीचा फायदा असा होतो की सर्वसामान्यपणे कसं होतं की डॉक्टरचं जर स्किल असेल किंवा डॉक्टरचा जर एक्सपिरियन्स असेल तर कुठलीही सर्जरी चांगल्या पद्धतीने होण्यात मदत मिळते. पण प्रत्येक वेळी असं घडेलच असं नसतं. अशा ठिकाणी हे रोबोटिक सायन्स फार मदतीला येतं, जेणेकरून काय होतं की प्लेसमेंट चांगल्या पद्धतीने झाल्यामुळे सांधा टिकण्याची वर्ष ही वाढू शकतात. सो सामान्यपणे जर सांधा आपण नॉर्मल कन्व्हेन्शनल वेने विचार करत होतो तो 15-20 वर्ष टिकू शकतो, पण रोबोटिक सायन्समुळे हीच वर्ष जास्त होण्यामध्ये मदत मिळते. दुसरी गोष्ट की कुठलं तरी टूल आपल्याला मदत करत असतं म्हणून आपण त्या गोष्टीमध्ये खूप प्रिसाईजली काम करू शकतो. त्यामुळे सांधा बॅलन्स करताना जे सॉफ्ट टिश्यू रिलीजेस लागतात हे कन्व्हेन्शनल टेक्निकपेक्षा रोबोटिकमध्ये खरंच खूप कमी प्रमाणात होतात. त्याच्यामुळे ह्याचा फायदा पेशंटला सर्जरीनंतर लगेच जाणवायला सुरुवात होते. थोडक्यात काय, पेशंटला जर वेदना होणार नसतील, पेशंटचे जर इंटिग्रिटी जास्त मेंटेन होणार असेल तर पेशंट सर्जरीनंतर लगेच चालायला फिरायला सुरुवात करू शकतो. त्याचा रिहॅबिलिटेशन टाईम हा खूप कमी होऊन जातो आणि पेशंट चांगल्या पद्धतीने म्हणजे सॅटिस्फॅक्शन रेट ज्याला म्हणतो तो रोबोटिक सर्जरीमुळे पेशंटला खरंच चांगल्या प्रमाणात मिळतो. पण मला जर विचार केला तर असं मी म्हणेल की रोबोटिक सायन्स अजून हे इव्हॉल्विंग सायन्स आहे. सो याचा वापर आपण गाडीच्या नॅव्हिगेशन मॅपसारखा म्हणू शकतो. कसं आपण रोज डे टू डे घरी जात असेल तर आपण मॅप लावून जात नाही, पण एखाद्या गोष्टीचं डेस्टिनेशन शोधायचं असेल तर आपण नक्की त्या मॅपचा वापर करतो. पण त्या मॅपचा वापर करताना जो गाडी ड्राईव्ह करतो त्याला त्याचे डोळे कान उघडे ठेवावे लागतात, नाहीतर नुसता मॅप त्याला काही डेस्टिनेशनवर घेऊन जाऊ शकत नाही. रोबोटिक सायन्समध्ये पण असंच आहे की सर्जन हा सगळ्यात महत्त्वाचा की फॅक्टर आहे. जरी मशीन त्याला मदत करत असेल तरी त्याला मशीनला जी काय आधी इन्फॉर्मेशन दिली आहे आणि त्या मशीनकडनं काय इन्फॉर्मेशन एक्स्ट्रॅक्ट करायची हे शेवटी तो करणारा सर्जनच ठरवत असतो. सो मशीन कितीही महत्त्वाचं असलं तरी मॅन इज मोर इम्पॉर्टंट दॅन द मशीन. अगदी अगदी. सर, एखादं ऑपरेशन सक्सेसफुल झालं की अगदी त्या पेशंटला सुद्धा बरं वाटतं आणि डॉक्टरांना सुद्धा बरं वाटतं, तर या मागच्या म्हणजे ती शस्त्रक्रिया यशस्वी होण्यामागे जी यशस्वीता आहे ती नेमकी कुठल्या कुठल्या घटकांवर अवलंबून असते? सी, सांधेरोपण सर्जरी याच्याबद्दल आज जर आपण मीडियामध्ये बघितलं, पेपरमध्ये बघितलं, कुठेही बघितलं तर अनेक गोष्टी त्याच्याबद्दल हाईप केल्या गेलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट रुग्णांनी काय विचार करायला पाहिजे की सांधेरोपण सर्जरी म्हणजे लोकांना प्रॉब्लेम जाणवत असतात. सो हे यशस्वी करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे 3 फॅक्टर्स असतात. एक तर स्वतः पेशंट हा महत्त्वाचा फॅक्टर. सो पेशंटनी पहिलं पॉझिटिव्ह माइंडमध्ये असलं पाहिजे, म्हणजे मला सर्जरी करायची आहे, मला सर्जरीमधून काही फायदे अपेक्षित असेल, या पॉझिटिव्ह माइंडमध्ये जर पेशंट असेल तर रुग्णाला त्याचे सगळ्यात जास्त फायदे मिळतात. दुसरी गोष्ट, सर्जरी झाली म्हणजे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले असा नसतो. संधिवात हा खूप क्रॉनिक प्रॉब्लेम आहे, खूप जुना प्रॉब्लेम असतो. त्याच्यामुळे शरीरामध्ये अनेक प्रकारचे बदल झालेले असतात आणि हे सगळे बदल फक्त एक सर्जरी करून रेक्टिफाय होत नसतात. म्हणूनच सर्जरीनंतर डॉक्टर अनेक व्यायामाचे प्रकार किंवा रिहॅबिलिटेशन प्रोटोकॉल ज्याला म्हणतो आपण ते फॉलो करायला सांगतात. आणि जर हे पेशंटनी नित्य नियमाने आणि सांगितल्याप्रमाणे जर फॉलो केले तर डेफिनेटली पेशंटला नेहमी चांगलाच रिझल्ट मिळतो. दुसरा पार्ट असतो की सर्जन. सो पेशंटनी थोडा विचार करून आपण कुठल्या सर्जनकडनं कुठली गोष्ट करतो आहे हे फार महत्त्वाचं आहे. शेवटी हा स्किलफुल जॉब आहे आणि ह्याच्यामध्ये स्किल इन्वॉल्ड आहे, ह्याच्यामध्ये एक्सपिरियन्स इन्वॉल्ड आहे, ह्याच्यामध्ये अनेक बाकीच्या गोष्टी इन्वॉल्व्ह असतात. त्यामुळे आपला डॉक्टर कोण असावा हे सुद्धा डॉक्टरनी पेशंटनी चूज करणं गरजेचं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे हॉस्पिटल, कारण या सर्जरीसाठी बऱ्याचशा गोष्टी इन्वॉल्व्ह असतात. त्यामुळे चांगल्या हॉस्पिटलमध्ये जिथं या शस्त्रक्रिया होतात ज्याची या गोष्टींची सोय आहे अशा हॉस्पिटलला चूज करणं,
कारण का असं स्टराईल एअर येते की नाही, त्याला म्हणजे आपण लॅमिनर फ्लो म्हणतो किंवा पॉझिटिव्ह प्रेशर थिएटर्स म्हणतो, म्हणजे या सर्जरीसाठी लागणारी जी बेसिक रिक्वायरमेंट आहे ती त्या हॉस्पिटलमध्ये आहे की नाही हे जाणून घेऊन जर आपण सर्जरीसाठी पुढे गेलो तर या सर्जरीचे रिझल्ट हे नक्कीच चांगले मिळतात. डॉक्टर, सर्वसाधारणपणे सांध्यारोपण शस्त्रक्रिया जेव्हा होते त्यानंतर कधीपासून रुग्णांना त्याचे फायदे अनुभवता येतात? मी आत्ताच म्हटल्याप्रमाणे सर्जरी झाली म्हणजे मला सगळे फायदे मिळाले असं नसतं. रुग्णांनी हे पहिल्यांदा समजून घ्यायला पाहिजे की इतक्या वर्षाचा त्रास आपण एका गोष्टीमधनं लगेच बदलू शकत नाही. निसर्गाला हा बदल घडायला थोडा वेळ लागतो आणि यालाच आपण म्हणतो रिहॅबिलिटेशन टाईम किंवा नॉर्मल होण्याचा टाईम. सो नॉर्मली सर्जरी केल्यानंतर एक किंवा दोन दिवसामध्ये रुग्ण त्याच्या पायावर उभा राहू शकतो, चालू शकतो, पण हे चालताना सुरुवातीला त्याला काठीची किंवा त्याला वॉकरची काही दिवस गरज लागू शकते. ही गरज प्रत्येक पेशंटच्या पेशंटप्रमाणे बदलते आणि पेशंटच्या व्यायामाच्या पद्धतीमुळे सुद्धा बदलू शकते. सो सर्वसाधारणपणे 4 ते 6 आठवड्यात सर्वसामान्य माणसं, सर्वसामान्य जॉईंट रिप्लेस केलेला पेशंट त्याच्या पायावर इंडिपेंडंटली चालू शकतो. संपूर्ण जे आरोग्य आहे ते चांगलं ठेवण्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. तर डॉक्टर, आपल्याला संधिवात किंवा सांध्यांचे कुठलेही विकार होऊच नयेत यासाठी सुरुवातीपासूनच आपण कुठली काळजी घेणं आवश्यक आहे आणि आहार कसा असला पाहिजे आपला? सगळ्यात महत्त्वाचं प्रिव्हेंशन, जे आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे सी कुठल्याही गोष्टीला प्रिव्हेंशन म्हणजे संधिवातासाठी ओबेसिटी किंवा स्थूलता ज्याला असं म्हणतो या गोष्टीमुळे आपल्या सांध्यावर नेहमीच प्रेशर वाढतं किंवा फोर्सेस वाढलेले असतात आणि त्याच्यामुळे आर्थरायटिस निर्माण होतो. सो प्रत्येक माणसाने काळजी घेतली पाहिजे की मी स्थूलता किंवा माझ्या ओबेसिटी येणार नाही. आणि जर ओबेसिटी असेल तर पहिली त्याचं निवारण करणं गरजेचं आहे. थोडक्यात काय, बॅलन्स आहार, त्याला संतुलित आहार असं ज्याला आपण म्हणतो. अगदी, म्हणजे योग्य आहार विहार आणि त्याचबरोबर असले विकार आपल्याला होऊच नाही यासाठी योग्य ते काळजी घेणं आवश्यक आहे. सर, आपण इथे आलात आणि आम्हाला खूप उत्तम मार्गदर्शन केलं, त्याबद्दल सर्वांच्या वतीने मी आपले आभार मानते. नमस्कार. आपल्याला सुद्धा डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर आता जे नंबर्स दिसत आहेत ते अवश्य लिहून घ्या आणि त्यावर संपर्क साधून डॉक्टरांचं मार्गदर्शन घ्या. साम संजीवनी या कार्यक्रमामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा साम टीव्ही. नमस्कार.